घरात आईला एक झुकतं माप असतं, साऱ्या घरात आईला एक झुकतं माप असतं, पण बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो. बाप नाही राहिला 9 महिने 9 दिवस गरोदर, बाप नाही राहिला 9 महिने 9 दिवस गरोदर, पण माझ्या सहित त्यानं पोचलं होतं माझ्या मायेचं उदर. त्यानं धुतली नाही घरातली दोन्ही कधी भांडी, 4 पैशासाठी कामालाही नव्हती मारली दांडी. घरातल्या साऱ्यांसाठी त्यानं केलेलं एक तप असतं, तरी पण बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो. त्यानं देऊन पोटाला चिमटा भरविला, पिला नाही घास, आणि कुटुंबाच्या अस्तित्वासाठी कधी काळी त्यानंही केलाच होता उपवास. शर्ट पॅन्टही त्यानं घातली होती ठिगळाची कधी, आणि दुःख दाखविता आलं नाही म्हणून बाप रडला मधल्यामध्ये. समजून घेतं का त्याला कोणी? समजून घेतं का त्याला कोणी की खरंच त्यानं काही केलेलं पाप असतं? छे, बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो. लहानपणी मैलोमयी तो घेऊन फिरला कडेवर, आणि जत्रेतला आनंद देण्यासाठी उचलून घेतलं खांद्यावर. लहानपणी मैलोमयी तो घेऊन फिरला कडेवर, जत्रेतला आनंद देण्यासाठी उचलून घेतलं खांद्यावर. त्याच्या परीनं माझा हट्ट त्यानं हवा तसा पुरवला, आणि माझ्या भविष्यासाठी थोडा थोडा पैसाही उरवला. बाप म्हणजे तुमच्या माझ्या आयुष्याच्या गाण्याला मिळालेला एक आलाप असतो, तरी पण बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो. माझा बाप कधी कधी मला माझी आई वाटतो, माझा बाप कधी कधी मला माझी आई वाटतो, आणि जीवनातले सारेच खास खळगे तो भरून काढतो. तसं आई आणि बापाला महत्व सारखंच असतं, तरी पण बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो. बापाला बाप नावाचा मिळालेला एक शाप असतो, कारण ऊन होऊन माथ्यावरती पाखरांचे तो करतो लाल. आबा म्हणतात, ऊन होऊन माथ्यावरती पाखरांचे तो करतो लाल. बाप असतो उन्हामधलं सावली देणारं वडाचं झाड, बाप असतो उन्हामधलं सावली देणारं वडाचं झाड. पाखरांचा चिवचिवाट कानी पडताच वड आनंदाने बहरून येतो. पाखरांचा चिवचिवाट कानी पडताच वड आनंदाने बहरून येतो. पाखरं बांधतात घरटी, तेव्हा वड केवढा बहरून जातो. पातीच्या हातावर पानांच्या तळव्यात